आसा आणि आतुरतेने बक्षीस वितरण केन्ना जातलें आनी कोणाक पयले प्रायज मेळटलें कोणाक प्रायजां मेळटलीं हें आगोलेलें आसता. आयज ही ज्येश्ठांची 50 वर्सां वयर अशी स्पर्धा जाली आनी खरोखरच खूब बरें दिसता म्हणा की सगळे तळमळीन सगळे घाले. थोडे थोडे एका अर्ध्या मार्काक एका मार्काक चुकलेले आसा, थोडे चुकले, थोड्यांनी टायम घेतला सगळ्यांक मातसो, थोड्यांनी अक्षरां जोडून सारके बरोवंक ना अशे शब्द सारके तुम्हाला म्हणला पिसो म्हटल्या थोड्यांनी अशे सगळ्यांचे मार्क इल्ले कमी जाल्ले आसा आनी आमी हो पॅरॉक्स घालून गणपतीक घालून हो दोगांय दाबीन आमी हे रिजल्ट केल्लो आसा. तेन्ना सगळ्यांनी तितून मान्य करून घेवचो. म्हाका हांगा आपयल्या बद्दल भैरवी म्हणून दिल्या बद्दल हांगा परीक्षक म्हणून काम करून दिल्या बद्दल तुमचे सगळे देवस्थान कमिटीचे धन्यवाद. मी एक भजनी कलाकार ज्या नात्याने आजच्या तरुणाने सांगून इच्छितो. भक्तिभावाने आणि मनोभावाने भजनाची सेवा करावी आणि आमची परंपरा अशीच चालली ठेवावी अशी माझी इच्छा. धन्यवाद. प्राइज दिला सुदेश मांद्रेकर 6th प्राइज गेलो आसा. तर 5th प्राइज गेलो आहा संतोष मोरुडकर. 5th प्राइज संतोष मोरुडकर. Third prize श्री जयवंत नाईक. श्री जयवंत नाईक. Fourth prize. Third prize वासुदेव चारी. वासुदेव चारी. Third prize. Second prize Sunil Shedye. Sunil Shedye. Second prize Sunil Shedye. आणि या कॉम्पिटिशनात फर्स्ट प्राइज गेलो हा श्री अरुण महागड. फर्स्ट प्राइज first prize श्री अरुण महागड. मोठे पोरा त्याची आई हात मारिता बाळ दिसेना घरामध्ये. त्याची आई हात मारिता बाळ दिसेना घरामध्ये. पुसते भार्या आपुल्या पतीला बाळ कुठे हो सांगा तरी. पुसते भार्या आपुल्या पतीला बाळ कुठे हो सांगा तरी. हे पांडुरंगाची भक्ती किती थोर. धन्य धन्य
वार गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजभजना गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीच्या नंदना मोरया गजानना गजवदना हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी सेवा देवा घडो तुझी सेवा